नमस्कार मित्रांनो, मी डिजिटल सौरभ आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की इंस्टाग्रामवरील हॅशटॅग्स आपण कशा पद्धतीने यूज केले पाहिजे। कारण की तुम्हाला माहित असेल की इंस्टाग्रामची ग्रोथ आणि एंगेजमेंट ही हॅशटॅगवरती अवलंबून असते। त्याच्यामुळे हॅशटॅग्स हे कशा पद्धतीने वर्क होतात हे माहिती असणे खूप गरजेचे आहे। तर आज मी तुम्हाला हे डिटेलमध्ये सांगणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका। तर मित्रांनो, तुम्ही जर माझा मागचा इंस्टाग्राम अल्गोरिदमचा व्हिडिओ जर बघितला असेल तर तुम्हाला हे समजलेच असेल की इंस्टाग्रामचा अल्गोरिदम हे हॅशटॅगवरती वर्क करत असतं। त्याच्यामुळे इंस्टाग्रामचे हॅशटॅग्स आपण कशा पद्धतीने वापरले पाहिजे याची माहिती घेणं हे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण याचाच वापर करून आपण आपले फॉलोअर्स आणि एंगेजमेंट ही वाढवणार आहे। तर आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा काही टिप्स ज्याचा वापर करून तुम्ही देखील तुमचे इंस्टाग्रामचे फॉलोअर्स आणि एंगेजमेंट ही वाढवू शकतात। तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत सर्वात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट ती म्हणजे तुम्ही जेव्हाही केव्हा इंस्टाग्रामवरती पोस्ट टाकाल तेव्हा त्या पोस्टच्या डिस्क्रिप्शनमध्ये हॅशटॅग्सचा वापर हा जरूर करा, कारण की इंस्टाग्राम हे हॅशटॅगवरती वर्क होत असतं। तुम्ही जेव्हा इंस्टाग्रामवरती हॅशटॅग टाकता तेव्हा इंस्टाग्रामला समजते की तुमची पोस्ट ही कोणत्या रिलेटेड आहे आणि ती कोणत्या ऑडियन्सला दिसली पाहिजे। त्याच्यामुळे हॅशटॅगचा वापर करणे हे खूप इम्पॉर्टंट आहे। त्या हॅशटॅगमध्ये देखील तुम्हाला माहित असेल की इंस्टाग्रामने आपल्याला 30 हॅशटॅगचं लिमिट दिलेलं आहे, तर आपण देखील पूर्ण 30 हॅशटॅगचा वापर हा केला पाहिजे। काही जण काय करतात की 4 हॅशटॅग टाकता, 5 हॅशटॅग टाकता, पण त्याच्यामुळे तुमची पोस्ट ही रीच होत नाही। कारण की जेव्हा आपण जास्तीत जास्त हॅशटॅग टाकू आणि इंस्टाग्रामने दिलेल्या लिमिटमध्ये आपण जेव्हा पूर्ण हॅशटॅग टाकू तेव्हा आपली पोस्ट ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार आहे आणि तुमच्या पोस्टची एंगेजमेंट देखील जास्तीत जास्त वाढणार आहे। त्यामुळे इंस्टाग्रामवरील हॅशटॅगचा हा पूर्ण वापर करणे हे देखील गरजेचे आहे। तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दुसरा पॉईंट सांगणार आहे, तो म्हणजे तेच हॅशटॅग प्रत्येक पोस्टला वापरू नका। आता काही लोक काय करतात की एकच हॅशटॅग उचलतात आणि ते प्रत्येक पोस्टमध्ये वापरत असतात, पण अशाने देखील आपली पोस्टला एंगेजमेंट ही कमी येत असते। कारण की इंस्टाग्रामला वाटते की तुम्ही स्पॅमिंग करत आहात, कारण तुमची पोस्ट ज्या रिलेटेड आहे त्या रिलेटेड जर तुम्ही हॅशटॅग टाकले तरच ते रिलेव्हंट ठरवले जातात। तर मित्रांनो, तुमची जी काही समजा तुम्ही डिजिटल मार्केटिंगबद्दल टाकत असाल तर डिजिटल मार्केटिंगमध्ये तुम्ही जर आज फेसबुकबद्दल माहिती दिली तर तुम्ही फेसबुक रिलेटेड हॅशटॅग टाका आणि ते हॅशटॅग एक चेंज करत राहा। कारण तुम्ही एकच हॅशटॅग जर प्रत्येक पोस्टला टाकत गेले तर तुमचं पेज हे स्पॅमिंगमध्ये निघून जाईल आणि तुमच्या पोस्टला रीच येणार नाही। त्यामुळे तुम्ही प्रत्येक पोस्टला तेच हॅशटॅग्स हे वापरू नका। तुम्हाला जर इंस्टाग्रामवरती ग्रोथ हवी असेल, फॉलोअर्स जास्त वाढवायचे असतील, तर तुम्हाला हॅशटॅगचं मेकॅनिझम समजणं हे खूप गरजेचं आहे। तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगणार आहे तिसरा पॉईंट, तो म्हणजे रिलेव्हंट हॅशटॅग यूज करा। आता काही जण काय करतात की काही ट्रेंडिंग हॅशटॅग असतील ते हॅशटॅग तुम्ही पोस्टवरती टाकत असतात, पण तुमची पोस्ट ही वेगळी असते आणि हॅशटॅग हे वेगळेच असतात। त्याच्यामुळे इंस्टाग्राम तुम्हाला रीच देत नाही। तर मित्रांनो, तुमची ज्याही रिलेटेड पोस्ट असेल त्याच रिलेटेड हॅशटॅग तुम्ही वापरणे हे खूप गरजेचे आहे। कारण तुम्ही जेव्हा रिलेव्हंट हॅशटॅग वापरतात तेव्हा इंस्टाग्राम तुमची पोस्ट ही जास्तीत जास्त लोकांना दाखवत असते आणि तुमचं जे काही सेक्टर असेल त्या सेक्टरमध्ये तुमची पोस्ट ही दिसणार आहे। जर तुम्ही वेगवेगळे हॅशटॅग जर यूज करत असाल, समजा तुमचा टॉपिक जर डिजिटल मार्केटिंग रिलेटेड आहे आणि तुम्ही जर फूडचे हॅशटॅग्स वापरत असाल किंवा काही हॅशटॅग्स हे ट्रेंडिंगला असतात ते हॅशटॅग तुम्ही वापरत असाल, तर तुमची पोस्ट ही त्या हॅशटॅगच्या ट्रेंडिंगमध्ये दिसेल, परंतु लोक ती ओपन करणार नाही, कारण लोकांना दुसरी माहिती हवी असते। तर त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर रिलेव्हंट हॅशटॅगचा जर वापर केला तर इंस्टाग्राम देखील तुमची पोस्ट ही जास्तीत जास्त एंगेज करेल आणि तुमचे फॉलोअर्स आणि एंगेजमेंट देखील वाढेल। तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगणार आहे आपली चौथी ट्रिक, ती म्हणजे तुम्ही हॅशटॅगचा जेव्हा वापर करतात तेव्हा ते हॅशटॅग हे 3 पार्टमध्ये तुम्ही डिवाइड करा, ते म्हणजे लार्ज, मीडियम आणि स्मॉल। आता तुम्ही इंस्टाग्रामवरती बघितलं असेल की काही हॅशटॅग्सला ही लाखोमध्ये रीच असते, काही हॅशटॅग्सला हजारोमध्ये रीच असते, तर काही हॅशटॅग्सला ही शेकडोमध्ये रीच असते। तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे की अशा 3 प्रकारचे हॅशटॅग्स आपल्याला 10-10चा सेट बनवायचा आहे। जसे की आपण इंस्टाग्रामवरती 30 हॅशटॅग टाकू शकतो, तसं आपल्याला 10-10चे 3 सेट बनवायचे आहे। म्हणजे आपण काय करणार आहे की एकदा स्मॉल हॅशटॅग्सचे 10 हॅशटॅग्स आपण घेऊया, त्यानंतर मीडियमचे 10 हॅशटॅग्स आणि लार्जचे 10 हॅशटॅग, आणि 3 मिळून आपण एका पोस्टमध्ये ते टाकत जाऊ। असेच आपण 4-5 सेट आपण बनवून ठेवू आणि ते वेगवेगळे हॅशटॅग्स हे वेगवेगळ्या प्रकारे आपण ते यूज करत जाऊ। कारण त्याच्यामुळे काय होईल की तुमचे हॅशटॅग्स हे रिपीट देखील होणार नाही आणि सगळ्या सेक्टरमध्ये तुमचे हॅशटॅग हे जातील। ज्या पोस्टला कमी एंगेजमेंट असते त्याच्यामध्ये देखील जातील आणि ज्या पोस्टला जास्त एंगेजमेंट असते त्याच्यामध्ये देखील तुमचे हॅशटॅग जातील। तर मित्रांनो, याचा वापर करून तुम्ही जास्तीत जास्त एंगेजमेंट तुमच्या पोस्टला आणू शकतात। तर ह्या अशा काही ट्रिक्स होत्या ज्यांचा वापर करून तुम्ही तुमच्या पोस्टला जास्तीत जास्त एंगेजमेंट आणू शकता आणि तुमचे फॉलोअर्स देखील तुम्ही वाढवू शकतात। तर मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। मी तुमच्यासाठी असेच नवीन व्हिडिओ घेऊन येत राहणार आहे। तर चला मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।